Hello students, good afternoon. My name is T Shinde. Yesterday we are studying Afibo principles, then Hund's rule of maximum multiplicity, and then Pauli's exclusion principle, and also study electronic complication. आपण मागच्या लेक्चर मध्ये इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन म्हणजे काय ते समजून घेतलं होतं. इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन म्हणजे काय? द डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन in shell, subshells and also orbit. Then this is called as electronic complication. Electronic complication म्हणजे काय? The distribution of electron in shell, subshell and this atomic orbitals. So it is called as electronic complication. आता एनर्जी सिक्वेन्स डायग्राम बघितली आपण, त्याच्यामध्ये 1s2 2s2 2p6 3s2 3p6 3d10 ते आपण बघितले इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन, बरोबर. आता त्याचमध्ये नेक्स्ट जो टॉपिक आहे त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन ऑफ एलिमेंट्स. आता एलिमेंट्स मध्ये सुरुवातीला आहे पहिला हायड्रोजन. हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर आहे 1. सो देअरफॉर दीज आर दी के विल बी मेन शेल. दिस इज n is equal to 1. Then second number, therefore this azimuthal quantum number, this is n is equal to 2 and m is the magnetic quantum number and then n is the last will be. So principal shell k l m n, बरोबर. these are the principal shells k l m n. This is n is equal to 1 2 3 4, right. Then atomic number elements, first atomic number will be 1. There is the elements hydrogen से electronic complication atomic number 1 आहे म्हणून 1s1. this is electronic complication 1s1. त्याच पद्धतीने सेकंड हेलियमचा atomic number आहे 2 म्हणून 1s2. लिथियमचा atomic number आहे 3 लिथियमचा म्हणून पहिल्या याच्यामध्ये के शेल मध्ये 1s2. देन सेकंड याच्यामध्ये 2s1, बरोबर. प्रिन्सिपल शेल मध्ये किती झाले 2 आणि 1 म्हणजे किती झाले टोटल 3, बरोबर. बेरिलियमचा ॲटॉमिक नंबर आहे 4 म्हणून 1s2 2s2. हे 2 इलेक्ट्रॉन इथे 2 इलेक्ट्रॉन टोटल झाले 4. देन 5 विल बी बोरॉनचा ॲटॉमिक नंबर आहे 5. देअरफॉर इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन 1s2 2s2 2p1 झाले 2 2 4 आणि हा एक 5, राईट. Then next will be carbon electronic complications. Therefore atomic number is 6, 1s2 2s2 2p2, बरोबर. Then nitrogen will be atomic number is 7. Therefore 1s2 2s2 2p3. मग याच पद्धतीने ऑक्सिजनचा आहे, फ्लोरीनचा आहे, निऑनचा आहे आणि सोडियमचा आहे. आता सोडियमचं यामध्ये के शेल मध्ये सोडियमचा ॲटॉमिक नंबर आहे 11 म्हणून 1s2. देन सेकंड एल शेल मध्ये 2s2 2p6. देन नेक्स्ट एम शेल मध्ये 3s1, बरोबर. these are the electronic complication of sodium. atomic number is 11, atomic number 11, therefore electron will be 11. त्याच पद्धतीने मॅग्नेशियम, अल्युमिनियम, सिलिकॉन, फॉस्फरस, सल्फर, देन क्लोरीन, ऑर्गॉन, पोटॅशियम, कॅल्शियम, स्कँडियम, टिटॅनियम, या पद्धतीने सगळे या ठिकाणी दिलेले आहेत. 30 पर्यंत तुम्हाला यावरचे आहेत. मग शेवटचा जो आहे आपण शेवटचा बघू. झिंक आहे. झिंकचा ॲटॉमिक नंबर आहे 30 म्हणजे 1s2. के शेल मध्ये एल शेल मध्ये 2s2 2p6. एम शेल मध्ये 3s2 3p6 and then 3d10 and then 4s2. this is a n शेल. मग या पद्धतीचे इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन आपल्याला आपल्या बुकमध्ये बोर्डाच्या पुस्तकात त्या ठिकाणी दिलेला आहे. पेज नंबर 52 ला दिलेला आहे. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकतो, बरोबर. इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन. नेक्स्ट देयर आर इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन ऑफ कॉपर अँड क्रोमियम. आता कॉपर आणि क्रोमियमचं वेगळं आहे. ते कसं आहे या ठिकाणी डिस्टिंग्विश या ठिकाणी दिलेलं. आता क्रोमियमचा ॲटॉमिक नंबर आहे 24, राईट, आणि कॉपरचा आहे 29. आता क्रोमियम मध्ये त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन आलं 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s2 3d4. एक्सपेक्टेड आपल्याला काय याच पद्धतीने. आता झाले टोटल 24 आले. 24 इलेक्ट्रॉन्स या ठिकाणी येत आहे. म्हणजेच काय 1s2 2s2 2p6 3s2 3p6. त्यानंतर 4s2 आणि 3d4 आपल्या नेहमीच्या याच्याने. त्याच पद्धतीने कॉपरचं सुद्धा एक्सपेक्टेड कसं असेल आपलं कॉपरचं या ठिकाणी 29 त्याचा ॲटॉमिक नंबर आहे 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s2 आणि 3d9, बरोबर. टोटल झाले 29 इलेक्ट्रॉन्स. देन
या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी 3D 4 दिलेले आहे 1 2 3 4 4 इलेक्ट्रॉन आहेत आणि 4s मध्ये किती आहेत 2 आहेत बरोबर. अदर साइडला कॉपरला सुद्धा या ठिकाणी किती इलेक्ट्रॉन्स आहेत या ठिकाणी 9 दिसत आहेत 2 4 5 6 7 8 आणि 9 3D मध्ये किती आहेत 9 इलेक्ट्रॉन आहेत बरोबर आणि 4s मध्ये किती आहेत 2 इलेक्ट्रॉन या ठिकाणी दिसत आहेत बरोबर. मग या ठिकाणी काय होतंय याच्यामधून 4s जे ऑर्बिट्स आहे 4s मधून या ठिकाणी काय होतंय सुरुवातीला atomic number of chromium will be 24 बरोबर. मग या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपल्याला एक्सपेक्टेड काय या पद्धतीने 4s2 3d4 आणि कॉपर मध्ये काय 4s2 3d9 असं एक्सपेक्टेड आहे. परंतु याच्यामध्ये इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन्स मध्ये काय होतं 1 4s और इलेक्ट्रॉन्स या ऑर्बिट मधून 1 4s इलेक्ट्रॉन्स एंटर्स इनटू एम्प्टी ऑर्बिटल ऑफ द 3d. आता या ठिकाणी काय होते 4s मधून एक इलेक्ट्रॉन 4s शेल मधून एक इलेक्ट्रॉन कुठे जातोय 3D मध्ये जातोय 3D मध्ये एम्प्टी ऑर्बिटल्स मध्ये जातोय एम्प्टी 3D ऑर्बिटल्स मध्ये जातोय एक इलेक्ट्रॉन 4s ऑर्बिटल मधून एक इलेक्ट्रॉन कुठे जातोय 3D ऑर्बिटल मध्ये जातोय बरोबर. मग आता याच्यातून एक गेल्यानंतर काय होईल 4s2 आहे हा 4s2 चा काय झाला 4s1 मग आता 3D किती आहे 4 3D काय झाला 5. याच्यामुळे काय होईल देन इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन्स मध्ये 1 4s electron enters into the empty 3D orbital. Therefore, both 3D and 4s also become half-filled orbital. So, chromium atoms acquire to the extra stability. Chromium मध्ये काय होते याच्यामध्ये 4s आणि 3D ऑर्बिटल काय होता हाफ फिल्ड होता आणि त्या ठिकाणी मग क्रोमियम वरती काय होते ॲक्वायर एक्स्ट्रा स्टेबिलिटी येते म्हणून त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन काय होतं. मग ऍक्च्युअली इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन काय होतं या ठिकाणी 4s ऑर्बिट्स मधून एक इलेक्ट्रॉन जर इकडे 3D मध्ये गेला तर 3D मध्ये किती झालं 3D 5 4s1 मग या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन कसं येईल मग 1s2 2s2 2p6 3s2 3p6. आता 4s1 3D 5 हे ऍक्च्युअली इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन असेल कोणाचं क्रोमियमचं बरोबर. म्हणजेच काय या ठिकाणी मग इलेक्ट्रॉनिक फील्ड झाल्यानंतर 3D 1 2 3 4 5 झाले फील्ड त्यानंतर 4s मध्ये काय असेल हाफ फील्ड मध्ये 1 इलेक्ट्रॉन असेल. मग या पद्धतीने क्रोमियमचं आहे आपल्याला एक्सपेक्टेड आहे हे आहे परंतु या ठिकाणी एक्स्ट्रा स्टेबिलिटी असल्यामुळे हे दोघं 4s ऑर्बिटल मधून एक इलेक्ट्रॉन 3D मध्ये जातो दोघं काय होतं हाफ फील्ड होता म्हणून क्रोमियम वरती काय होतं एक्स्ट्रा स्टेबिलिटी तयार होतं म्हणून त्याचं ऍक्च्युअल इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन या पद्धतीने येतं समजलं. आता सेकंड त्याच पद्धतीने कॉपरचं सुद्धा आहे कॉपर मध्ये सुद्धा काय 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s2 आणि 3d9 बरोबर. मग या ठिकाणी सुद्धा 4s ऑर्बिटल मधून एक या ठिकाणी काय जातो या ठिकाणी काय आहे 3d9 आहे मग एक जर दिला या ठिकाणी काय फील्ड होईल पूर्ण फुल होईल म्हणून 4s ऑर्बिटल मधून एक इलेक्ट्रॉन कुठे येतो 3D मध्ये येतो. म्हणजेच काय 4s मध्ये 2 इलेक्ट्रॉन होते त्यामध्ये किती तयार झाले त्या ठिकाणी एकच राहिला आणि 3D मध्ये 9 होते या ठिकाणी एक आल्यानंतर ते काय झाले 10 झाले. मग या ठिकाणी सुद्धा काय होतं ड्यू टू इंटर इलेक्ट्रॉनिक रिपल्शन therefore 4s electron enters into a 3D orbital then it completely filled with 4s being half filled. Therefore copper atom acquired to the extra stability. या ठिकाणी काय होतं कॉपर वरती सुद्धा काय होतं एक्स्ट्रा स्टेबिलिटी तयार होते म्हणजे याचं इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन सुद्धा काय मग 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s1 3d10 1 to 13 पर्यंत 1 to 13 एलिमेंट्स पर्यंत याच्यामध्ये फक्त कॉपर आणि क्रोमियम आणि कॉपर या दोघांचे इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन फक्त थोडं चेंज झालेलं आहे बाकी सगळे इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन कसे आपल्याला जे एक्सपेक्टेड आहे त्याच पद्धतीने आहे फक्त क्रोमियमचं आणि कॉपरचं चेंज होतं. याच्यामध्ये काय होतं 4s ऑर्बिटल मधून एक इलेक्ट्रॉन 3D मध्ये जातो इथून सुद्धा कॉपर मधून 4s मधून एक इलेक्ट्रॉन कुठे जातो 3D मध्ये त्यामुळे एक्स्ट्रा स्टेबिलिटी तयार होते म्हणून इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन विल बी चेंज बरोबर. देन नेक्स्ट आपण आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस बघणार आहोत. आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस आता आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस म्हणजे काय द इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन ऑफ आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस इज द सेम बट रिमूव्हल ऑफ 1 इलेक्ट्रॉन फ्रॉम द ॲटम. देन त्यात पण याचे डेफिनेशन जर बघितले द आयन्स हॅव्हिंग द सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन डिपेंड्स विल बी चार्ज therefore चार्ज विल बी नंबर ऑफ प्रोटॉन सो ग्रेटर इट्स न्यूक्लिअर चार्ज स्मॉलर इज द साइज. म्हणजे आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस मध्ये काय असतं आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस मध्ये आयन्स जे असतात
या ठिकाणी आयन्स हॅव्हिंग द सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, यांचे इलेक्ट्रॉन कसे असतात, सेम असतात त्या आयनचे. मग आता आपण या ठिकाणी एक्झाम्पल बघू, ज्या आयनचे इलेक्ट्रॉन सेम आहे त्याचे एक्झाम्पल बघू. आता आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस जर नंबर्स ऑफ इलेक्ट्रॉन, नंबर ऑफ प्रोटॉन अँड साइज. मग आता या ठिकाणी मॅग्नेशियम आहे Mg2+, याचे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती 10, त्याचे पण नंबर ऑफ प्रोटॉन किती त्याचे 12. आता या ठिकाणी सोडियम आहे, सोडियम प्लस Na+, या ठिकाणी ज्याचे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती 10, पण त्याचा नंबर ऑफ प्रोटॉन किती आहे 11. मग याच पद्धतीने फ्लोरीनचं सुद्धा याच पद्धतीने आहे. फ्लोरीनचं सुद्धा इलेक्ट्रॉनिक, फ्लोरीनचं सुद्धा या ठिकाणी, फ्लोरीनचं सुद्धा या ठिकाणी 10 आहे. फ्लोरीनचं सुद्धा किती आहे 10, आणि नंबर ऑफ इलेक्ट्रॉन अँड ऑक्सिजनचे सुद्धा किती आहे O2- विल बी 10, therefore नंबर ऑफ प्रोटॉन विल बी 8. फ्लोरीनचे सुद्धा या ठिकाणी 10 आहेत, नंबर ऑफ प्रोटॉन किती आहे 9. म्हणजेच काय, आयन हॅव्हिंग द सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, आयन हॅव्हिंग द सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, इट इज कॉल्ड एज आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस. दिस इज आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस. म्हणजे काय, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, ज्या आयनचे इलेक्ट्रॉन्स कसे सेम आहेत त्याला काय म्हणतात, आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस. या ठिकाणी आपण बघितलं Mg2+, Na+, फ्लोरीन आणि आयोडीन, फ्लोरीन आणि ऑक्सिजन O2-, त्यांचे इलेक्ट्रॉन, नंबर्स ऑफ इलेक्ट्रॉन कसे सेम आहेत, परंतु नंबर ऑफ प्रोटॉन कसे चेंज आहेत. आता Mg2+ चा 12 आहे, सो Na+ चा 11, फ्लोरीनचा 9 आहे आणि O2- चा किती आहे 8 आहे. सो आयन्स हॅव्हिंग सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, इट इज कॉल्ड एज आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस. आता आपण एक्झाम्पलला सुरुवात करणार आहोत. प्रॉब्लेम नंबर 1. आता प्रॉब्लेम नंबर 1 मध्ये पहिला प्रॉब्लेम बघू आपण. फाइंड आउट द नंबर्स ऑफ प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स अँड न्यूट्रॉन्स इन द न्यूक्लियाइड्स विल बी ऑर्गॉन. ऑर्गॉन मध्ये आपल्याला काय विचारलं, या ठिकाणी त्यांनी वरती काय ॲटॉमिक मास नंबर आणि खाली काय दिला, ॲटॉमिक नंबर दिलेला आहे, बरोबर. मग आता या ठिकाणी ॲटॉमिक मास नंबर कशाने दर्शवतो, A, कॅपिटल A, आणि या ठिकाणी नंबर्स ऑफ प्रोटॉन्स विल बी डिनोटेड बाय Z, कॅपिटल Z. मग आता आपल्या या ठिकाणी काय करायचंय, नंबर ऑफ प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन्स किती आहे न्यूक्लियाइड्स मध्ये बघायला. इन केस ऑफ द न्यूक्लियाइड्स ऑर्गॉन्स, देअरफॉर आपण सुरुवातीलाच बघितलं या ठिकाणी ॲटॉमिक मास नंबर आहे A = 14, बरोबर, आणि नंबर ऑफ प्रोटॉन किती आहे 18. आता आपल्याला काय विचारलं, फाइंड आउट द नंबर ऑफ प्रोटॉन्स. आता प्रोटॉन्स किती आले मग 18, बरोबर. आता जेवढे नंबर ऑफ प्रोटॉन इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन किती आहे इथे 18, बरोबर. आता प्रोटॉन 18, इलेक्ट्रॉन 18. आता राहिले न्यूट्रॉन्स. आता नंबर ऑफ प्रोटॉन इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, बरोबर 18. ते नंबर ऑफ न्यूट्रॉन्स काढण्यासाठी काय करतो आपण, n = A - Z. m इज ॲटॉमिक मास नंबर आणि नंबर ऑफ and then protons minus protons. आता न्यूट्रॉन्स काढण्यासाठी आपल्याला ॲटॉमिक मास नंबर दिला आहे 14 आणि प्रोटॉन्स दिलेले आपल्याला 18. 14 - 18 = 22. आता इलेक्ट्रॉन्स किती आले 22. मग या ऑर्गॉनचे नंबर ऑफ प्रोटॉन्स 18, बरोबर, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन 18 अँड ऑल्सो नंबर ऑफ न्यूट्रॉन्स किती आले 22. सोपं एक्झाम्पल आहे हे, तुम्हाला 1-2 मार्काला विचारलं जातं. या ठिकाणी गिव्हन द्यायचं आणि या ठिकाणी प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स आणि न्यूट्रॉन्स, या ठिकाणी तुम्हाला न्यूक्लियाइड चेंज केलेला असेल तो सुद्धा तुम्हाला लिहिता आला पाहिजे. ओके. प्रॉब्लेम नंबर 2. प्रॉब्लेम नंबर 2 मध्ये 3 एलिमेंट्स आहेत. सपोज विल नेम एज QRT, बरोबर. हॅव्हिंग मास नंबर विल बी 14. त्याचा मास नंबर किती आहे 14. देअर न्यूट्रॉन्स कंटेंट विल बी 22, 21 आणि 20. Qचा आहे 22 न्यूट्रॉन्स, R मध्ये आहेत 21 आणि T मध्ये आहेत 20 न्यूट्रॉन्स रिस्पेक्टिव्हली. रिस्पेक्ट द आयटम ऑफ कॉम्पोजिशन ऑफ सिम्बॉल्स. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय विचारलं, त्याने या ठिकाणी ॲटॉमिक कॉम्पोजिशन ऑफ आपल्याला विचारलं. तर ॲटॉमिक कॉम्पोजिशन मध्ये आता सुरुवातीला आपण इक्वेशन बघितलं होतं A = Z+N. Z+N. A म्हणजे काय, ॲटॉमिक मास नंबर, Z म्हणजे काय, नंबर ऑफ प्रोटॉन्स, आणि N म्हणजे काय, नंबर ऑफ न्यूट्रॉन्स. आता आपल्याला काढायचे ॲटॉमिक मास नंबर काढायचं, बरोबर. ॲटॉमिक कॉम्पोजिशन विचारलं, म्हणजे ॲटॉमिक कॉम्पोजिशन इज इक्वल टू ॲटॉमिक मास नंबर इज इक्वल टू Z दॅट्स मीन प्रोटॉन्स इज इक्वल टू A - न्यूट्रॉन्स, बरोबर. फ्रॉम द गिव्हिंग 3 एलिमेंट्स आपल्याला A दिलेला आहे. A म्हणजे काय, मास नंबर दिला आहे 14, बरोबर. आपल्याला काय काढायचे, प्रोटॉन्स काढायचे. ॲटॉमिक कॉम्पोजिशन मध्ये या ठिकाणी काय काढायचे, प्रोटॉन्स काढायचे. मग व्हॅल्यू ऑफ देअर ॲटॉमिक नंबर इज Z, देन ऑर्बिट्स फ्रॉम द गिव्हन व्हॅल्यू ऑफ न्यूट्रॉन्स नंबर N हॅव्हिंग द अबो एक्सप्रेशन. मग आता Q असेल, पहिला Qचा आपल्याला या ठिकाणी काय दिला आहे, ॲटॉमिक मास नंबर दिलेला आहे 14 आणि त्याचा न्यूट्रॉन्स दिलेला आहे 22. न्यूट्रॉन्स किती देतात 22. म्हणून Z = A - N. A ची किंमत काय, व्हॅल्यू काय 14 आणि N ची व्हॅल्यू काय 22. मग Q याचे नंबर ऑफ प्रोटॉन्स किती आले 18.
राईट. नंबर ऑफ प्रोटॉन्स किती आले 18. त्याच पद्धतीने आर चे सुद्धा Z इज इक्वल टू A मायनस CN. हे म्हणजे काय ॲटॉमिक मास नंबर 14 आणि त्याचा त्या ठिकाणी न्यूट्रॉन्स दिलेले आपल्याला या ठिकाणी गिवन मध्ये न्यूट्रॉन्स दिले 21. 40 मायनस 21 इज इक्वल टू 19. आणि त्याच पद्धतीने टी चं सुद्धा Z इज इक्वल टू A मायनस N. ए दिला ॲटॉमिक मास नंबर दिला 40, न्यूट्रॉन्स आपल्याला दिलेले आहे 20. आता याला आले आपल्याला या ठिकाणी नंबर ऑफ प्रोटॉन किती मिळाले 20. मग याच पद्धतीने Z इज इक्वल टू A मायनस N. ए म्हणजे 14 आणि या ठिकाणी आपल्याला दिले नंबर ऑफ न्यूट्रॉन्स. मग या पद्धतीने आपल्याला क्यूचं आले, क्यूचे आपल्याला या ठिकाणी नंबर ऑफ प्रोटॉन मिळाले 18. त्यानंतर आर चे मिळाले आपल्याला 19 आणि टी चे मिळाले 20. बरोबर. The atomic composition of these three elements is right to QRT. आता या ठिकाणी आपण लिहिले त्या ठिकाणी 14 ज्याचा ॲटॉमिक मास नंबर आहे. बरोबर. आणि ॲटॉमिक नंबर म्हणजेच काय नंबर ऑफ प्रोटॉन किती 18. बरोबर. त्याच पद्धतीने आर चा 14 ॲटॉमिक मास नंबर सगळ्यांचा सेम दिला आहे. हॅव मास नंबर विल बी 14 QRT चा. म्हणून या ठिकाणी आपण सुद्धा आर चा 19 आणि टी चा किती आहे मग या ठिकाणी 20 दिलेला आहे. बरोबर. मग दीज आर द एक्झाम्पल ऑफ द सिम्पल एक्झाम्पल. याच्यामध्ये काय दिलं तुम्हाला या ठिकाणी नंबर ऑफ प्रोटॉन काढायचे. नंबर ऑफ प्रोटॉन काढताना आपल्याला फक्त इक्वेशन माहित असायला हवं. A इज इक्वल टू Z प्लस N, therefore Z इज इक्वल टू A मायनस N. किंवा आपल्याला नंबर ऑफ न्यूट्रॉन काढायचे असेल तर N इज इक्वल टू A मायनस Z. आपण जे मगाशी बघितलं त्या पद्धतीने सोपा प्रॉब्लेम आहे, 2 मार्काला विचारला जाऊ शकतो. देन प्रॉब्लेम नंबर 3. हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट इन हायड्रोजन, helium and helium cations. Which of the hydrogen-like species? Therefore, hydrogen-like species contain only one electron. हायड्रोजन मध्ये काय असतं only one इलेक्ट्रॉन असतो. मग सुरुवातीलाच आपण बघितलं हायड्रोजनचे या ठिकाणी नंबर ऑफ प्रोटॉन्स किती आहे 1. बरोबर. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स सुद्धा किती आहे 1. नंबर ऑफ प्रोटॉन इज इक्वल टू 1, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इज ऑल्सो 1. हेलियमचे नंबर ऑफ प्रोटॉन किती दिले आपल्याला 2, म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन सुद्धा किती आहे 2. आपल्याला विचारलं या ठिकाणी हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट. आता या ठिकाणी नंबर ऑफ प्रोटॉन 2, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन 2. राईट. आता हेलियम कॅटायन, हा जो हेलियम कॅटायन आहे या ठिकाणी नंबर ऑफ इलेक्ट्रॉन in helium minus 1. आता number of electron in helium will be 2. 2 minus 1 is equal to 1. Therefore, hydrogen and helium cation are hydrogen-like species. These are the which of this hydrogen-like species? या ठिकाणी हायड्रोजन हा या ठिकाणी दिलेला हायड्रोजन आणि हेलियम which are the hydrogen-like species. सोपं एक्झाम्पल आहे, काही कठीण नाही याच्यामध्ये. हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट विचारलं. या ठिकाणी इलेक्ट्रॉन आपल्याला दिसत आहे, नंबर ऑफ प्रोटॉन दिसत आहे, या ठिकाणी नंबर ऑफ प्रोटॉन दिसत आहे. बरोबर. त्या ठिकाणी हेलियमचे सुद्धा त्याच पद्धतीने नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इन हेलियम मायनस 1, therefore 1. आता या ठिकाणी आपल्याला हायड्रोजनचा 1 आहे आणि हायड्रोजन लाईक स्पेसिस मध्ये आणि हेलियम कॅटायन जो आहे दिलेला आहे तिथे सुद्धा 1 आहे म्हणून 1 दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला 1 मिळाला त्याचा, म्हणून these are the hydrogen species, therefore only one electron. सोपं एक्झाम्पल आहे. नेक्स्ट एक्झाम्पल 4. Problem number 4. What is the wavelength of the photon emitted during the transition from the orbits of n is equal to n is equal to 5 to that n is equal to 2 in hydrogen atom. आता आपल्याला वेव्ह नंबर काढायची. वेव्ह नंबर ऑफ द ट्रान्झिशन इज गिवन बाय या ठिकाणी या एक्सप्रेशन आपण मगाशी बघितलं होतं. हे एक्सप्रेशन v bar is equal to 1,09,677. बरोबर. 1,09677 इक्वेशन in brackets 1 is equal to n square बेसला 1 minus 1 is equal to n square बेसला 2 सेंटीमीटर पर. बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला n ची व्हॅल्यू दिलेली आहे. n1 ची व्हॅल्यू किती आहे मग 2. n1 ची व्हॅल्यू इनिशियल काय 2 आणि n2 ची काय फायनल दिलेली 5. मग ती इक्वेशन मध्ये आपण ऍड केली. n1 च्या या इक्वेशन मध्ये 2 स्क्वेअर, इथे आला n2 मध्ये 5 स्क्वेअर. आता याचा 2 स्क्वेअर इज इक्वल टू 4 आणि याच ठिकाणी 5 स्क्वेअर इज इक्वल टू 25. बरोबर. आता मॅथेमॅटिकली इक्वेशन विल बी चेंज. therefore into या ठिकाणी आन्सर आलं into 21/100. बरोबर. 25 into 4 आणि या ठिकाणी इज इक्वल टू 23032.17 सेंटीमीटर पर आन्सर आला आपला. बरोबर. आता ह्या आन्सर मध्ये
इक्वेशन इज इक्वल टू लॅम्बडा. लॅम्बडा म्हणजे काय? वेवलेंथ. आता या ठिकाणी आपल्याला वेवलेंथ काढायची म्हणजे सुरुवातीला या ठिकाणी काय घेतलं? लॅम्बडा इज इक्वल टू 1 अपॉन वेवलेंथ. बरोबर, 1 अपॉन वेवलेंथ. मग आता या ठिकाणी वेवलेंथ दिली. वेवलेंथ किती आले? 23032.17. म्हणून लॅम्बडा इज इक्वल टू 1 अपॉन व्ही. देअरफॉर या ठिकाणी आन्सर काय आलं मग? 4.34 इंटू 10⁻⁵ सेंटीमीटर. बरोबर. मग आता वेवलेंथ ऑफ प्रोटॉन किती आली मग? 4.34 इंटू 10⁻⁵ सेंटीमीटर किंवा नॅनोमीटर मध्ये काढायचं असेल तर 4.34 इंटू 10⁻⁵ इंटू 10⁻⁷ नॅनोमीटर इज इक्वल टू 434 नॅनोमीटर. सोपं एक्झाम्पल आहे, फक्त इक्वेशन तुमचं लक्षात राहिलं पाहिजे. इक्वेशन लक्षात आलं तर यावरून तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व्ह करता येईल. या ठिकाणी इक्वेशन मध्ये या ठिकाणी n इज इक्वल टू 2 इनिशियल आणि फायनल व्हॅल्यू दिलेली ती ऍड करायची. ती ऍड केल्यानंतर जे आन्सर येईल त्यामध्ये लॅम्बडा इज इक्वल टू वेवलेंथ 1 अपॉन करायचं. 1 अपॉन 1/23032.417 आणि या ठिकाणी जे आन्सर येईल ते काय असेल? वेवलेंथ ऑफ फोटॉन ऑफ इमिटेड ड्युरिंग द ट्रान्समिशन. ओके. देन नेक्स्ट एक्झाम्पल, प्रॉब्लेम नंबर 5. How many orbitals make the n shell? How many orbitals make the n shell? Then second अजून विचारलंय, what is the subshell wise distribution of orbital in n shell? आता n shell मध्ये subshell कशा distribution of orbital किती आहेत n shell मध्ये ते आपल्याला बघायचं आहे. आता सेकंड आता या ठिकाणी दिला आहे k L M N प्रिन्सिपल शेल होता. बरोबर. सेकंड होता प्रिन्सिपल क्वांटम नंबर. देन सेकंड होता अझिमुथल क्वांटम नंबर होता. एन शेल प्रिन्सिपल क्वांटम नंबर n इज इक्वल टू 4. बरोबर. मग टोटल नंबर ऑफ ऑर्बिट इन एन शेल n स्क्वेअर इज इक्वल टू 4 स्क्वेअर. बरोबर. मग इज इक्वल टू 16. द टोटल नंबर ऑफ सबशेल एन शेल इन इज इक्वल टू n इज इक्वल टू 4. किती आले मग? सबशेल किती आले एन शेल मध्ये? 4 आले. बरोबर. द 4 सबशेल इन अझिमुथल क्वांटम नंबर अँड द कॉन्स्टिट्यूएंट ऑर्बिटल आर गिवन. मग आता या ठिकाणी n सबशेल आले, n इज इक्वल टू किती आले? 4 आले. बरोबर. किती आले? 4 ऑर्बिटल आले. मग या ठिकाणी अझिमुथल क्वांटम नंबर मध्ये 4 बघू आपण. अझिमुथल मध्ये L ची व्हॅल्यू पहिली होती 0, सबशेल होती S. आता 2L प्लस 1 या इक्वेशन मध्ये 2 इंटू 0 प्लस 1 इज इक्वल टू 2 इंटू 0 0 0 प्लस 1 1 ऑर्बिटल्स L मध्ये. बरोबर. S सबशेल मध्ये 1 ऑर्बिटल. त्याच पद्धतीने P सबशेल मध्ये L ची व्हॅल्यू 1 टाकली तर 3. D सबशेल मध्ये 2 ची व्हॅल्यू टाकली, L ची व्हॅल्यू 2 टाकली तर किती आले? नंबर ऑफ ऑर्बिटल 5. आणि F शेल मध्ये L ची व्हॅल्यू 3 टाकली तर किती आले? 7. किती आपण या ठिकाणी भेटले? टोटल नंबर ऑफ सबशेल इन n शेल इज 4. मग आता या ठिकाणी S सबशेल मध्ये 1 ऑर्बिटल, P सबशेल मध्ये 3, D मध्ये 5 आणि F मध्ये 7 ऑर्बिटल्स आहे. बरोबर. सिंपल एक्झाम्पल आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, प्रॉब्लेम नंबर 6. याच्या ठिकाणी काय विचारलं? An atom have 2 electrons in its 4s orbital. बरोबर. 4s ऑर्बिटल मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आहेत असं समजू. इलेक्ट्रॉन नंबर 1 या ठिकाणी इलेक्ट्रॉन नंबर 1 आणि इलेक्ट्रॉन नंबर 2. राईट द व्हॅल्यूज फॉर द 4 क्वांटम नंबर इच ऑफ द. आता यांची व्हॅल्यू आपल्याला विचारलेली आहे. सोल्युशन मध्ये 4s ऑर्बिटल ऑफ 4 स्टँड फॉर द प्रिन्सिपल क्वांटम नंबर ऑफ द n. या ठिकाणी k l m n होत्या. बरोबर. नंबर ऑफ n विल बी डिनोटेड बाय n. s स्टँड फॉर द सबशेल मध्ये SPDEF हॅव्हिंग द व्हॅल्यू ऑफ अझिमुथल क्वांटम नंबर. बरोबर. त्या ठिकाणी L इज इक्वल टू आपण 0 घेतली. इन द S सबशेल देयर इज ओनली 1 ऑर्बिटल अँड हॅज मॅग्नेटिक क्वांटम नंबर विल बी M1 इज इक्वल टू 0. द 2 इलेक्ट्रॉन इन ऑर्बिटल हॅव ऑपोजिट स्पिन. आता आपण 4 क्वांटम नंबर बघितले. पहिला बघितला प्रिन्सिपल क्वांटम नंबर, सेकंड बघितला अझिमुथल, तिसरा बघितला मॅग्नेटिक क्वांटम नंबर आणि चौथा बघितला आपण लास्टचा या ठिकाणी मॅग्नेटिक क्वांटम नंबर. बरोबर. आता स्पिन क्वांटम नंबर, मॅग्नेटिक क्वांटम नंबर अँड फोर्थ विल बी स्पिन क्वांटम नंबर. देन यामध्ये इलेक्ट्रॉन 1 इलेक्ट्रॉन 2. आता आपण सुरुवातीलाच बघितलं की यांनी सांगितलं की n इज इक्वल टू 4 ऑर्बिट्स आहेत. 4 ऑर्बिटल म्हणून याची व्हॅल्यू या ठिकाणी n ची व्हॅल्यू 4 घेतली. L ची व्हॅल्यू काय सांगितली? 0. बरोबर. L ची व्हॅल्यू काय? 0 आणि M1 ची व्हॅल्यू सुद्धा 0. परंतु स्पिन क्वांटम नंबरची जी व्हॅल्यू आहे आपण त्या स्पिन क्वांटम नंबर बघितलं होतं. दिस आर दी विल बी स्पिन इन टू प्लस, that means positive plus charge minus plus half minus half. These are the two values. Therefore clockwise direction
spin will be rotated to the, and these are the anti-clockwise direction. That's mean upward and downward direction. Those are the value will be changed. Therefore, these are the spin quantum number of the value will be also changed. But other three quantum number value will be same. 3 क्वांटम नंबरचे व्हॅल्यू कसे असतात सेम असतात, परंतु लास्ट जी आहे ती काय चेंज झाली ते आपण याच्यात पॉलिश एक्सक्लुजन प्रिन्सिपल मध्ये बघितलं होतं, ज्याच्यावर आधारित हा प्रॉब्लेम आहे. ओके, नेक्स्ट राईट द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ ऑर्गॉन अँड पोटॅशियम. ऑर्गॉनचा ॲटॉमिक नंबर दिला 18 आणि पोटॅशियमचा 19 युजिंग ऑर्बिटल नोटेशन अँड ऑर्बिटल डायग्राम मेथड. आता ऑर्बिटल नोटेशन पद्धत ही आपण जी बघितली ती, आणि ऑर्बिटल डायग्राम पद्धत मध्ये आपण ते ब्रॅकेट्स मध्ये बघितलं हे. तर फ्रॉम द ॲटॉमिक नंबर इज अंडरस्टूड दॅट 18 इलेक्ट्रॉन आर फील्ड. आता आपण ऑर्गॉन मध्ये 18 इलेक्ट्रॉन बघतोय आणि पोटॅशियम मध्ये 19 इलेक्ट्रॉन आर फील्ड इन द पोटॅशियम ॲटम. ऑर्गॉन मध्ये आहे 18 आणि पोटॅशियम आहे 19. These are the field in the orbital according to Afibow principles. Electronic configuration can be represented. आता हे जे एक्झाम्पल आहे Afibow प्रिन्सिपल आहे. आपण Afibow प्रिन्सिपल मध्ये ऑर्गॉनचा ॲटॉमिक नंबर आहे 18, बरोबर. ऑर्बिटल नोटेशन आता इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये 1s2 2s2 2p6 3s2 3p6, बरोबर. आता 1s2 या ऑर्बिटल डायग्राम मध्ये 1s2 1 2, बरोबर. 2s2 1 2 2s2 2p6 xyz आपण बघितलं होतं 1 2 3 4 5 6. Afibow प्रिन्सिपल मध्ये आपण बघितलं होतं या ठिकाणी किती होतं 2p6. आता पुढचं काय नेक्स्ट 3s2 3p6 3p6 1 2 3 4 5 आणि अजून इथे एक असायला हवा 6. या ठिकाणी एक इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन चुकलेलं आहे. या ठिकाणी 1s2 2s2 2p6 3s2 3p5 असायला हवं. इथे काय हवं 3p5. जर 5 घेतलं 1s2 2s2 2p6, बरोबर. मग या ठिकाणी बरोबर आहे 1s2 2s2 2p6 3s2 3p6 बरोबर आले. ऑर्गॉनचे किती आहेत 18 आहे. ऑर्गॉनचे किती आहेत 18 आहेत. 1s2 2s2 2p6 3s2 3p6. याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण बघितलं तर या ठिकाणी ऑर्बिटल रोटेशन मध्ये 2 4 6 4 10 16 17 18 18 बरोबर आहे, बरोबर. मग या ठिकाणी जे शेवटच्या याच्यात आहे हे किती पाहिजे 3p6. इथे 4 झाली, इथे 5 आहे, इथे अजून एक असायला हवा ऑर्बिटल या ठिकाणी एक एरो असायला हवा, तेव्हा ते काय होतील 3p6 होतील. या ठिकाणी त्यांनी दर्शवलेला नाहीये तो आपण तो गृहीत धरू. या ठिकाणी 1s2 2s2 2p6 3s2 3p6 असायला हवे, बरोबर. इथे फक्त 5च होत आहे, अजून एक इथे असा एरो असायला हवा, त्यांनी तो त्या ठिकाणी दिलेला नाही. ठीक आहे. आपण नेक्स्ट पोटॅशियमचे 19 आहे. 1s2 2s2 ॲटॉमिक नंबर 19 आहे. 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s1, राईट. आता या ठिकाणी बरोबर इलेक्ट्रॉन ते बघू बरं आपण 2 2 4 6 10 10 16 16 17 18 आणि आहे 4s मध्ये 1 मध्ये एक आहे 1, बरोबर. आता 1s2 2s2 2p6 बरोबर 3s2 3p6 आणि 4s1, बरोबर. मग या ठिकाणी पोटॅशियमचं बरोबर दिलेलं आहे त्यांनी. पोटॅशियमचे 19 आहेत या ऑर्बिटल डायग्राम मध्ये. फक्त या ठिकाणी ऑर्गॉनचं या ठिकाणी एक इलेक्ट्रॉन द्यायचा राहिला आहे, तो आपण या ठिकाणी अशा पद्धतीने असेल. या ठिकाणी जो दिलाय 3p6 तो या पद्धतीने असायला हवा होता, ठीक आहे. मग या पद्धतीने ऑर्गॉन आणि पोटॅशियम तुम्हाला कोणते इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलं एक्झाम्पल दिलं तर तुम्हाला ऑर्बिटल रोटेशन आणि ऑर्बिटल डायग्राम या ठिकाणी लिहिता आली पाहिजे. प्रॉब्लेम नंबर 8 लास्ट जो आहे या ठिकाणी फाइंड आउट द dinegative anions या ठिकाणी dinegative anions and one unipositive cations, dinegative anion, बरोबर. 2 निगेटिव्ह anions आहे. मायनस निगेटिव्ह चार्ज जिथे असतो त्याला आपण anion म्हणतो आणि पॉझिटिव्ह चार्ज जिथे असतो त्याला आपण काय म्हणतो cation म्हणतो. मग 1 unipositive cation, बरोबर. which are the isoelectronic with neon atom. write the electronic configuration of orbital rotation notation and orbital diagram is. आता निऑन दिलेला आहे. निऑनचा ॲटॉमिक नंबर आहे 10. number of electron किती आहे Z is equal to 10. therefore neon and isoelectronic species contain 10 electron each. The 9 negative anionic species of neon you will be adding to the 2 electron. त्याच्यात जर 2 इलेक्ट्रॉन ऍड केले तर त्याचं काय होतं ॲटॉमिक नंबर काय होईल 8. मग दिस इज जो ऑक्सिजन असेल तो काय असेल ऑक्सिजन, बरोबर. डायनेगेटिव्ह anion तो काय असेल O2 मायनस. आणि त्याच्यामध्ये त्या ठिकाणी रिमूव्ह केले 1 इलेक्ट्रॉन रिमूव्ह केला तर काय होईल त्या ठिकाणी काय होईल Na प्लस. दॅट मीन्स 1
युनिपॉझिटिव्ह कॅटायन्स. बरोबर. मग आता या ठिकाणी रिॲक्शन दिली याच पद्धतीने निऑनची. बरोबर. मग आता या ठिकाणी जे दिले डायनेगेटिव्ह अनायन्स आणि या ठिकाणी 1 युनिपॉझिटिव्ह कॅटायन्स. बरोबर. याचा नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती आले मग 10. निऑनचा सुद्धा 10 आणि यांचे सुद्धा किती आले 10 आले. बरं 10 10 10. मग आता ऑर्बिटल रोटेशन विचारले आपल्याला 1s2 2s2 2p6 6 आणि हे किती आले 4 10. मग त्या ऑर्बिटल डायग्राम मध्ये सुद्धा त्याच पद्धतीने 1s2 2s2 2p6 राईट. दिस इज द एक्झाम्पल ऑफ नंबर ऑफ इलेक्ट्रॉन. मग या ठिकाणी तीन गोष्टी विचारल्या. एक म्हणजे निऑनचा आपल्याला ऑर्बिटल रोटेशन ऑर्बिटल डायग्राम विचारला आणि आयसोइलेक्ट्रॉनिक स्पेसिस मध्ये फाइंड आउट करायचं 1 डायनेगेटिव्ह अनायन्स आणि 1 युनिपॉझिटिव्ह कॅटायन्स. ज्याच्यामध्ये आपल्याला 1 डायनेगेटिव्ह अनायन्स जे मिळाले O2- आणि या ठिकाणी 1 युनिपॉझिटिव्ह कॅटायन्स काय सोडियमचे आपल्याला या ठिकाणी मिळाले. त्या दोघांचा इलेक्ट्रॉन्स कसे त्यांच्यामध्ये सेम आहेत तर त्याच पद्धतीने निऑन मध्ये सुद्धा काय सेम आहेत. आपण जे बघितलं या ठिकाणी हे चॅप्टर ॲटॉमिक स्ट्रक्चर. या ॲटॉमिक स्ट्रक्चर मध्ये एक्झाम्पल सॉल्व्ह केले. चॅप्टर तसं सोपं आहे पण याच्यात जे महत्त्वाचं टॉपिक आहे त्यामध्ये क्वांटम नंबर्स. बरोबर. क्वांटम नंबर्स आणि त्यांचा रिसर्च जॅस्मिन बोहर्स ॲटॉमिक मॉडेल. त्यानंतर अपिगो प्रिन्सिपल, पॉलिस एक्सक्लुजन प्रिन्सिपल, हुन्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक कॉम्प्लिकेशन आणि लास्टचा पॉईंट जो होता एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करता आले पाहिजे. ओके. थँक्यू.